नमस्कार रसिक श्रोते हो, मी शब्दसखी संगीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. आज जागतिक पर्यावरण दिन. या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा. आज शांताबाई शेळके यांची अतिशय सुंदर अशी निसर्गपर कविता तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सादर करते आहे ती कविता. हिरवी झाडी पिवळा डोंगर निळी सावळी दरी. हिरवी झाडी पिवळा डोंगर निळी सावळी दरी. बेट बांबूचे त्यातून वाजे वाऱ्याची पावरी. बेट बांबूचे त्यातून वाजे वाऱ्याची पावरी. कभिन्न काळ्या खडकांमधून फुटती दुधाचे झरे. कभिन्न काळ्या खडकांमधून फुटती दुधाचे झरे. संथपणाने गिरक्या घेती शुभ्र शुभ्र पाखरे. संथपणाने गिरक्या घेती शुभ्र शुभ्र पाखरे. सोनावळीच्या सोनफुलांचा बाजूस ताफा उभा. सोनावळीच्या सोनफुलांचा बाजूस ताफा उभा. तलमधुक्याची निळसर मखमल उडते भिडते नभा. तलमधुक्याची निळसर मखमल उडते भिडते नभा. हिरवी ओली मखमल पायी तशी दाट हिरवळ. हिरवी ओली मखमल पायी तशी दाट हिरवळ. अंग झाडतो भिजला वारा त्यात नवा दरवळ. अंग झाडतो भिजला वारा त्यात नवा दरवळ. डूल घालुनी चळथेंबाचे तृणपाते डोलते. डूल घालुनी चळथेंबाचे तृणपाते डोलते. शीळ घालुनी रानपाखरू माझ्याशी बोलते. शीळ घालुनी रानपाखरू माझ्याशी बोलते. गोजिरवाने करडू होऊन काय इथे बागडू. गोजिरवाने करडू होऊन काय इथे बागडू. पाकोळी का पिवळी होऊन फुला फुलातून उडू. पाकोळी का पिवळी होऊन फुला फुलातून उडू. फुला फुलातून उडू. धन्यवाद.